कौला काय म्हणतात काय त्या का भाजी कौल्याची. कौल्याची भाजी. काय ना हा. तो सुरुवातीला फुटलेला आहे म्हणजे पहिल्याने हा. त्यामुळे आता चारी बाजूला आले ते एकदा फुटल्यानंतर जर फुटला नाही हा. तर परत जुना होतो खराब होऊन जातो. कवळा कुठं पाहिजे तिथे मिळतो. कुठल्याही कवळ्याची भाजी. कवळ्याची भाजी कवळा ते हे आता आपण फुलावर काढतो. हा. आता ही मिक्स भाजी बनवायची आहे म्हणून हे घ्यायचं त्याच्यामध्ये. कवळ्याची अजून एक कुठली घेणार आहेत ना? हा सुरण. सुरणाची भाजी. यांना काय नीट वगैरे करायचं नाही. टाका नीट करावा लागतो. हे डायरेक्ट. हे डायरेक्ट चिरा. हा सुरण एकदम डायरेक्ट. हा हा नदीचं पाणी दिसणार का याच्यात? हा दिसेल नाही का? हा? हा दिसतंय. इकडून मारला तर दिसेल. हा दिसतंय काय? दिसतंय पाणी. समोरची नदी दिसते का? हा दिसते नदी. हा. ते झाड चांगलं आहे. हे वरचा कोवळा असतो हा. तो खुडून घ्यायचा. आकडा आहे ना हा. तो सुरुवातीला फुटलेला आहे म्हणजे पहिल्याने. त्याच्यामुळे आता चारी बाजूला आलेत ते. एकदा खुडल्यानंतर जर खुडला नाही हा. तर परत जून होऊन तो खराब होऊन जातो. हे आता फुटलेला आहे म्हणून एकाच झाडाला 3-3, 4-4 ठिकाणी येऊ शकतो. तो फुटलेला असतो. फुटलेला असतो. आणखी काय बोला? सुरणाची भाजी. कुठली? सुरणाची. हा. आता हे फक्त पोळी असेल तेवढी घ्यायची. हे जून झालेले असते ना हा हा. ते चालत नाही. म्हणजे बरोबर नसते. पोळी असेल हा. ती घ्यायची. खायच्या बाजूला त्याच्या खाली सुरण असतं ना? हा सुरण मोठं. सुरणाची भाजी आपण बनवतो ना हा हा तो सुरण. हा. म्हणून इथे थोडी पाण्यात ठेवली. तरी नीट करायची आणि हे आता हा टाकळा आहे नीट केलेला. हा. सुरण आणि कवळा. बोला. हे कवळा, हा. हे टाकळा हा. आणि हे सुरण. हा. आता हे धुवून घ्यायचे जरा. आता हे सगळ्या भाज्या मिक्स करून चिरणार ना? हा टाकळा, कवळा आणि हे सुरण हा हा. या मिक्स केलेली भाजी आहे ना. यात ही बारीक चिरायची.
पण याला उकळतात पण ना, टाकायला असं हा, उकळून टाकायला घेतात. उकळतात पण उकळलं बरं नाही. त्याच्यामध्ये औषधी गुण असतात ते निघून जातात. हा हा तर त्याच्यामुळं आता पूर्वी काय होतं, पूर्वी लोक उकळायचे हा तर परिस्थिती बरोबर नव्हती. तर ते भाजीचं प्रमाण जास्त, अन्न कमी. हा ते पण आहे. तर ते उकळल्याशिवाय उकळल्यामुळे काय होतं, तर कडवटपणा निघून जातो. आणि पूर्वी असं म्हणजे हे नव्हतं ना, पाहिजे तेच तेल खोबरं हा हा ते याचा वापर करणं शक्य नव्हतं. वाटप नव्हतं. हा, म्हणजे वस्तू तेवढ्या मिळत नव्हत्या म्हणून ते लोक उकडायचे. हा हा भाजी तर खाली पाहिजे, हा मग ते कडवट लागायचे ना, म्हणून ते उकडून पिळायचे. साहित्य काय काय घेतलं दाखवा. साहित्य: कांदा, किसलेलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा, तेल, मीठ, मसाला, मालवणी मसाला हा आणि हा हळद. आणि ही डाळ भिजत घातली. हम्म. हा, डाळ, चण्याची डाळ हा हा 1 तास अगोदर उंबळलेली आहे. हा तर भाजीला तेलाचं प्रमाण जरा जास्त लागतं. टाकळ्या. हा, इतर भाज्यांपेक्षा तेल जरा जास्त पाहिजे. थोडं प्रमाण जास्त इतर भाज्यांपेक्षा. ते टाकल्यानंतर ते हे टाकायचं, कांदा. आपली नाही करायची. हा हा. आता हे बारीक चिरलेला कांदा मध्ये ब्राऊन होईपर्यंत, थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजायचं. हा आता हा ब्राऊन झालाय कांदा. जरा गॅस कमी करून त्याच्यात मसाला आणि हळद, हा कुठला मालवणी मसाला. मालवणी मसाला, हळद, त्याच्यानंतर डायरेक्ट भाजी टाकायची. आणि नंतर वरतून खोबरं टाकायचं. हा, व नंतर खोबरं. पहिल्यांदा त्याची डाळ टाकली पाहिजे. तिला किती टाइम लागतो शिजायला. ते 15 मिनिटं जास्तीत जास्त. आता ही 1 तास भिजवलेली होती डाळ. हा 1 तास अगोदर डाळ भिजवून ठेवली होती. ती भिजवल्यानंतर लवकर शिजते ना. आता ही भाजी शिजत आली आहे. शिजत आली आहे त्याच्यानंतर हे किसलेलं खोबरं. वरतून टाक. हा, किसलेलं खोबरं टाकायचं.
आणि प्रमाणात मीठ. चवीनुसार. चवीनुसार मीठ. पातळ नाही ना, त्याच्यामुळं सर्व ढवळावं लागतं जास्त, कारण मीठ सगळीकडे लागलं पाहिजे बरोबर. हा हा. केली तरी चालते. हा हा. उकडली तर त्याचं जीवनसत्व निघून जात असेल ना. त्याचे झाली ना बनवून. ही झाली आहे, होत आली आहे, झालेलीच आहे. याच्यात ओलसरपणा राहता का म्हणे, भाजीमध्ये ओलसरपणा राहता नाही. आताही काढतो. लॉकडाऊनमध्ये गावी अडकलेले माझे बाबा आणि त्यांनी केलेली मिक्स रानभाजीची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.